चैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावका न चैनं क्लेहयन्त्यापो न शोषयति मारुतः दिवसामा गुणरात्र धावते सकाळ संध्याकाळ सूत्रधार जो या साऱ्याचा नामतयाचे काय तयाच्या मनात दडले नवळे कधी कुणा क्षणात होते संभव सारे क्षणापूर्वीचे असंभव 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 आज थिएटर म्हणून मी किती एक्साइटेड होते. राधा म्हणते की त्याला शिकवलं तर तो बोलेल. देवाच्या मनात काय कोण जाणे. तुम्ही मनात आणलं तर परतफेड करू शकता. करू शकतो. तुमचे क्लासेस बंद करा. आपल्या नातेवाईकांच्या वागण्यामुळे आपण एकमेकांची माफी मागायची ठरवली तर आधीच्या वागण्यासाठी मला तुझे पायच धरावे लागतील. फक्त आपल्या खोलीत येण्यासाठी मी झोपलोय की नाही पाण्याची गरज नाही. कशाला आला होता माझ्याकडे मग. अरे चूक झाली माझी. प्रथमेश काय काढतोयस हे काय काढतोयस. ही कोण आहे. तू काढतोस ते कळलं रे मला. ही कोण आहे. बर आणि ही पुन्हा पार्वती पार्वतीला दाखवायचं हे चित्र. तुम्ही जाऊया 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 नुसता. अरे बाबा आले सुद्धा. बाबांना म्हणाव आमचं जेवण झालं किंवाच. बाबांना वाटते हा चित्र काढ. काय झालं. अपसेट आहात का तुम्ही. एखाद्याचं चांगलं करायला जावं ना ते शेवटी आपणच वाईट ठरतो. इतके दिवस सगळे माझं कौतुक करत नाचत होते आणि आता मात्र काय झालंय मला सांगाल का जरा नीट. काही नाही ग. बाबांना त्या यशवंतरावांच्याकडे घेऊन गेलो होतो. त्यांनी बाबांनाच ऑफर दिली तुमचा क्लास मला विका म्हणून. असं कसं म्हणू शकतात ते. म्हणाले त्याला मी काय करू. माझी काय चूक आहे त्यात. मला काय स्वप्न पडलं होतं हे यशवंतराव असा बॉम्ब फोडतील म्हणून. बाबाही माझ्यावरच घसरले. म्हणाले या असल्या माणसाची मदत घ्यायची कशाला. आता त्यांची मदत घेतली नसती ना तर आधी आतापर्यंत कधीच. ते बोलू नका. चिडलात ना की जिभेवर ताबाच राहत नाही तुमचा. मग काय करू म्हणतेस. त्यावेळी कुणालाच काही सुचत नव्हतं. तेव्हा एखाद्या लहान मुलासारखे घाबरे घुबरत माझ्याकडे आले. चंदू काय करायचं चंदू काय करायचं असं विचारत. पण आता मात्र हो बाबांचं सुद्धा बरोबर आहे. ते यशवंतराव अशी मागणी कशी काय करू शकतात. आता बाबांच्या सारखं बोलू नकोस. आता यशवंतराव त्यांना काहीतरी बोलले म्हणून त्याचा घापर माझ्यावर फोडायला हवं का.
आदीने घरामध्ये एवढा मोठा तमाशा करून ठेवलाय, त्याला कोणी काही बोललं नाही. पण माझी मात्र काही चूक नसताना मला कळतच नाही तुम्ही स्वतःची कंपॅरिझन आधी बरोबर कशासाठी करता. मी कुणाबरोबरही कंपॅरिझन करत नाही. तू उगाच फालतू बडबड करू नकोस. आधी जेव्हा शुभ्राला घेऊन आला तेव्हा बाबांनी त्याला घराबाहेर काढलंच ना. तुम्ही विसरलं असाल तर मी आठवण करून देते तुम्हाला. तू नेहमीच त्यांची बाजू का घेतेस? बाजू घेण्याचा प्रश्न येतोच कुठे? बस बस आपण प्रथमेश समोर भांडायचं नाही असं ठरवलं होतं ना. तू विसरली असशील तर मी आठवण करून देतो. सुलेखा गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. एवढ्या सकाळी कुठे चाललीस? डेंटिस्ट कडे. पावणे 8 वाजता. या म्हणजे मीच लवकरची अपॉइंटमेंट घेतली रे. म्हटलं काम झाल्यावर जरा जास्त वेळ मम्मा बरोबर घालवेन ना. पण काय डेंटिस्ट कडे का? जनरल क्लेन्झिंग. हे मी ड्रॉप करू का तुला? अगं नाही मी जिमला चाललोच आहे आणि अगं रिक्षा नाही मिळणार ना. मिळेल रे. बाय बाय. शास्त्री बुवा, तुम्ही तक्रार नोंदवल्यापासून गावात खूप चौकशी केली पण आज अचानक वेगळी माहिती मिळाली म्हणून तुमच्याकडे आलोय. म्हणजे सोपान काकांची काही? ज्या रात्री ते गायब झाले त्याच रात्री 1:30 एका माणसाने त्यांना पाहिले. कुठे? भैरवकाली मंदिराच्या रस्त्यावर. त्याने सोपान काकांना एका बाई बरोबर पाहिले. बाई बरोबर? वाड्यातलं कुणी? नाही, त्या रात्री सगळे वाड्यातच होते. आणि तसं असतं तर इतके दिवस सगळे गप्प का राहिले असते? हो तेही खरंच. तुमच्या डोळ्यासमोर इतर कोणाचा चेहरा येतोय? ज्या दिवशी सोपान आजोबा गायब झाले ना त्याच रात्री योगायोगाने सुलेखा वाड्यावर आली होती बघा. शास्त्री बुवा. इन्स्पेक्टर साहेब, खर तर माझ्यासाठी हे कोडच आहे. कोण असावी ती बाई काही अंदाज बांधता येत नाहीये. हरकत नाही, एवढी माहिती मिळाली त्याच्या पुढचीही मिळेल. येतो मी, अजून काही माहिती मिळाली तर कळवेन. Thank you.
थँक यू. ज्यांनी कोणी हे चॉकलेट दिलंय ना त्यांना थँक यू. यू वेलकम. तुम्हाला कसं कळलं मला चॉकलेट आवडतं ते? स्वप्नात पाहिलं काल. शुभ्रा, काल जे काही झालं ते परत नाही होणार. I'm sorry. आणि मी सुद्धा नाही होऊ देणार. म्हणजे you mean to say? आदिनाथ, तुम्ही जर असंच वागणार असाल ना तर हे चॉकलेट तुम्हाला नाही मिळणार. पण ते मी तुझ्याच साठी आणलंय. मला नको आहे ते चॉकलेट. मला जे हवंय ते वेगळंच आहे. आता मला कळलं. मला ना नेहमी प्रश्न पडायचा, नवरा बायको छोट्या छोट्या गोष्टींवर सतत भांडत का असतात? भांडणानंतरच्या या प्रसंगाची कोडी काही वेगळीच असते ना. काम आहे शुभ्र. शुभ्रा, काम काय होतच राहतील का? तू इथे नव्हतीस तेव्हाही काम होतच होते की? आताही होतील. बस ना माझ्याजवळ. आणि बसून काय करू? वेल आदिनाथ, मी आले. शुभ्रा, आई मला बेसनाचे लाडू करायला शिकवणार आहे. तुम्हाला लाडू खूप आवडतात ना, म्हणून मी मुद्दाम शिकून घेणार आहे. हे बरे, आई बेसनाचे लाडू शिकवणार म्हटल्यानंतर कडी लगेच तयार. हेच मी इतके दिवस सांगतोय. माझ्या बरोबर बस कम्प्युटर शेक तोंड वाकडा. अगं, या बेसनाच्या लाडवांपेक्षा कम्प्युटर शिकणं खूप महत्वाचं आहे. तिथे आपल्याला अमेरिकेत उपयोगी नाही का पडणार? नाही गेलो तर काय? गम्मत केली. इट्स ओके. यू आता वाटते ती कारण आहे. इथे आई आहे, बेसनाचे लाडू आहे, पण तिथे कम्प्युटर आणि मी. मग बघूया कशी माझ्या तावडीतन सुटतेस ते.
वाटत चाललंय माझं मलाच कळत नाही. माझ्या आईला मारण्याचा प्रयत्न केला मी. माझी मम्मा मलाच कळत नाही काय झालं. तुम्ही सांगितलेल्या फक्त एका गोष्टीवर विश्वास ठेवून मी हे असं वागते. तेव्हा वाटलं की तुम्ही जे सांगता तेच सगळं बरोबर आहे. पण कधी कधी असं वाटत की काही अर्थ नाही तुझ्या वाटण्याला. जगात सगळे नाती खोटी आहेत. फक्त तुझ आणि माझ नात खरं आहे. या सोपानच आणि इंदूच. इंदू ठेव. महादेव शास्त्री, फलचंद्रराव आणि तुझी बहीण गोदा आणि पार्वती. पार्वती होय. कधी आलास? एकटाच आलास? आई आली आहे बरोबर. चल आईला भेटूया. काय झालं? काही हवंय का तुला? मी, तू, उद्या, मी, तू नंतर. तू काय बोलतोयस मला खरंच कळत नाहीये. आपण आईकडे जाऊया, ती मला सगळं समजावून सांगेल तू काय बोलतोयस ते. हा चल. अरे काय हे? काय चित्र काढलंयस तू? अरे वा, खूप छान चित्र काढलंयस तू. देऊळ, ही आई, मी, ही कोण? नंतर सांग. ही आजी. आजी? अरे हो, मला माहिती तू चित्र काढलेस ते. काय
काय बोलतोस तू?